नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या या गणिताच्या इयत्ता 8वीच्या व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते। मागच्या 2 व्हिडिओमध्ये आपण 8वीच्या वर्गातलं पहिलं प्रकरण अभ्यासलेलं आहे, रॅशनल नंबर अँड इरॅशनल नंबर, परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या। आज आपण दुसऱ्या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत। दुसरं प्रकरण आहे आपलं पॅरलल लाईन्स अँड ट्रान्सव्हर्सल। पॅरलल लाईन्स म्हणजे समांतर रेषा। आता समांतर रेषा म्हणजे काय हे थोडंसं आपल्याला 7वी मध्ये परिचय झालेला आहे। आणि ट्रान्सव्हर्सल म्हणजे छेदिका। आता आपण पॅरलल लाईन म्हणजे काय याचा आधी आपण अभ्यास करूया। हियर पॅरलल लाईन्स, व्हॉट इज मीन्ड बाय पॅरलल लाईन? हियर 2 लाईन्स, लाईन L and line M. These are 2 lines. When we say these 2 lines are parallel, that if these 2 lines are lies in same plane and do not intersect each other, then that 2 lines are called as the parallel lines. ज्यावेळी 2 रेषा एकाच प्रतलात असतात आणि त्या एकमेकींना कधीही छेदत नाही, त्या रेषांना आपण पॅरलल लाईन्स असे म्हणतो, समांतर रेषा असं म्हणतो। म्हणजे एकमेकींना न छेदणाऱ्या व एकाच प्रतलात असणाऱ्या रेषांना समांतर रेषा असे म्हणतात। म्हणजे त्या पुढे कितीही वाढल्या तरी त्या एकमेकांना छेदत नाही। आता या बोर्डच्या जर आपण 2 कडा बघितल्या, त्या कितीही बोर्ड असा मोठा केला तरी त्या एकमेकांना छेदत नाहीत, एकमेकांना इंटरसेक्ट होत नाहीत, म्हणून त्या लाईनना समांतर रेषा असं म्हणतो, पॅरलल लाईन्स। If 2 lines are lies in same plane and do not intersect each other, then that 2 lines are called as the parallel lines. एकमेकींना न छेदणाऱ्या परंतु एकाच प्रतलात असणाऱ्या रेषांना समांतर रेषा असं म्हणतात। नेक्स्ट पॉइंट दॅट इज द ट्रान्सव्हर्सल। ट्रान्सव्हर्सल म्हणजे छेदिका। Here 2 lines PQ and line RS. These 2 lines are not parallel lines. ह्या 2 लाईन्स ज्या आहेत, लाईन PQ, रेषा PQ आणि रेषा RS, ह्या काही पॅरलल लाईन्स नाही। 2 लाईन्स काढलेल्या आहेत आणि या 2 लाईनना ही जी एक लाईन आहे, लाईन AB, ही इंटरसेक्ट करते या 2 पॉइंट मध्ये। म्हणजे ह्या 2 रेषांना, रेषा PQ आणि रेषा RS, या 2 रेषांना ही तिसरी रेषा जी आहे ती 2 भिन्न बिंदू मध्ये छेदते आणि त्यावेळी त्या रेषा AB ला छेदिका असं म्हणतात, म्हणजे ट्रान्सव्हर्सल। इफ अ लाईन इंटरसेक्ट्स 2 डिफरंट लाईन इन 2 डिस्टिंक्ट पॉइंट्स, 2 डिस्टिंक्ट पॉइंट म्हणजे 2 वेगवेगळ्या पॉइंट मध्ये ही छेदते। अ लाईन विच इंटरसेक्ट्स 2 लाईन्स इन 2 डिस्टिंक्ट पॉइंट्स, then that line is called as the ट्रान्सव्हर्सल। म्हणजे जर एक रेषा 2 रेषांना, दुसऱ्या 2 रेषांना 2 विभिन्न बिंदू मध्ये छेदत असेल तर त्या रेषेला आपण छेदिका म्हणजे ट्रान्सव्हर्सल असे म्हणतो। आता इथं लक्ष द्या, ही जी छेदिका आहे, छेदिका AB म्हणजे ट्रान्सव्हर्सल AB, लाईन PQ and लाईन RS ला ही ट्रान्सव्हर्सल AB पॉइंट M and पॉइंट N, पॉइंट M and पॉइंट N मध्ये छेदते। आता इथं एक इंटरसेक्ट केलेला आहे, इथे एक इंटरसेक्ट केलेला आहे आणि त्यामुळे बघा इथं किती अँगल तयार झालेत आपण बघूया, 1 2 3 4, वरती 4 झालेत, तसंच खाली पण 5 6 7 8। When a transversal intersect 2 lines, then there are 8 angles are formed. 8 अँगल तयार झालेले आहेत, 8 अँगल तयार झाले। आता आपल्याला माहिती आहे की हा अँगल आणि हा, आपण याला कसल्या प्रकारचे अँगल म्हणतो तर विरुद्ध कोन, ह्याला या कोणाला विरुद्ध कोन म्हणतो, म्हणजे अपोजिट अँगल्स म्हणतो। तसंच इथं 2 अपोजिट अँगल्स आहेत, इथंही त्याच पद्धतीनं अपोजिट अँगलच्या पेअर्स आहेत। आता आणखी हा अँगल बघा आणि हा अँगल, अँगल इन लिनियर पेअर, रेषीय जोडीतील कोन, हे जे 2 अँगल आहेत
किंवा इथं 2 असतील, इथं असतील, इथं असतील, किंवा त्याच पद्धतीने खाली सुद्धा यांना अँगल इन लिनियर पेअर, पेअर ऑफ अँगल्स इन लिनियर पेअर, रेषीय जोडीतील कोन असे आपण म्हणतो. आता आणखी कुठल्या प्रकारचे कोन असतात आपण पाहूया. अँगल्स मेड बाय ट्रान्सव्हर्सल, छेदिकेमुळे तयार होणारे किती कोन तयार होतात? 8 कोन तयार होतात आपण पाहिलं. आता हे अँगल्स कुठल्या कुठल्या प्रकारचे? आपल्याला 2 प्रकार तर आधीची माहितीच आहेत, रेषीय जोडीतील कोन आणि विरुद्ध कोन, म्हणजे अँगल इन लिनियर पेअर आणि अपोजिट अँगल हे आपल्याला माहिती आहे. आता नवीन अँगलचे प्रकार जे आहेत पेअर ऑफ अँगल्स ते आपण पाहणार आहोत. फर्स्ट टाइप दॅट इज द करस्पॉन्डिंग अँगल्स, त्यांना संगत कोन असं म्हणतात, करस्पॉन्डिंग अँगल्स. आता करस्पॉन्डिंग अँगल्स हे कसे तयार होतात बघा. इथे एक अँगल आहे, हा अँगल AMQ. ह्या AMQ चा इथं AM इथला बिंदू आहे, AMQ चा करस्पॉन्डिंग अँगल कुठला आहे तर हा MNS. MNS म्हणजे हे दोन्ही करस्पॉन्डिंग अँगल. हे बघा, हे जे आहेत हे करस्पॉन्डिंग अँगल. असे 4 पेअर्स असतात करस्पॉन्डिंग अँगल म्हणजे संगत कोनाचे. एक झालं, 2, 3 आणि 4. अशा 4 पेअर्स करस्पॉन्डिंग अँगलच्या पेअर किती आहेत? 4. आपण लिहूया कुठले कुठली नावं त्यांची काय काय आहेत बघा. अँगल AMQ चा करस्पॉन्डिंग अँगल MNS. ए पासून तुम्ही वाचलं तरी चालेल, पण अँगल मी इथनं वाचते MNS. कोणाचा करस्पॉन्डिंग अँगल आहे, संगत कोण आहे तर AMQ चा. मग त्याच्या पेअर्स आपण लिहूया, जोड्या लिहूया, संगत कोणाच्या जोड्या. पहिली जोडी आहे अँगल AMQ अँड AMQ चा करस्पॉन्डिंग अँगल MNS. अँगल MNS. बंद कर जरा. हा अँगल झाला आपला अँगल AMQ व अँगल MNS. आता दुसरा पेअर आहे, त्याच्या खालचाच घेऊया आपण QMN. हा अँगल घेते मी, अँगल QMN अँड अँगल याच्या खाली हा आहे स्टारचं आपण चिन्ह दाखवलेला SNB. अँगल SNB, अँगल SNB हे करस्पॉन्डिंग अँगल झाले. आपण ही साईन पुसूया, पुसल्यानंतर लक्षात येईल. करस्पॉन्डिंग अँगल झाले AMQ व MNS हे दोन्ही झाले. आता दुसरा करस्पॉन्डिंग अँगल आपण कुठला घेतला, QMN आणि SNB म्हणजे हे इथले घेतले, हे दोन्ही करस्पॉन्डिंग अँगल. आता तिसरा अँगल आपण हा घेऊया AMP. तिसरी पेअर अँगल AMP. AMP म्हणजे हा आहे आणि त्याचा करस्पॉन्डिंग अँगल हा MNR. म्हणजे एक हात सोडायचा, इथला घेतला की हा सोडायचा आणि तो धरायचा, परत इथला घेतला की इथला सोडायचा आणि इथं एक आड घ्यायचा, फक्त एका साईडचे, ह्या छेदिकेच्या एका साईडचे घ्यायचे. आता चौथा अँगल आहे, 4 पेअर्स असतात करस्पॉन्डिंग अँगलच्या. QMN सॉरी तो घेतलेला आहे आपण PMN. अँगल PMN अँड अँगल हा घ्यायचा आता RNB. अशा 4 पेअर्स आहेत ह्या करस्पॉन्डिंग अँगलच्या म्हणजे संगत कोनाच्या 4 जोड्या आहेत. आता इंटेरियर अँगल्स म्हणजे आंतरकोन. इंटेरियर अँगल्स म्हणजेच आंतरकोन. आता आंतरकोन कशा असतात, 2 अँगल्स ऍट द वन साइड ऑफ द ट्रान्सव्हर्सल. ही ट्रान्सव्हर्सल आहे
आणि त्याच्या अलीकडचे अँड इनसाइड द टू लाईन्स म्हणजे ह्याच्या आतल्या बाजूचे हे बघा हा अँगल आणि हा अँगल याला म्हणायचं इंटेरियर अँगल आंतरकोन छेदिकेच्या एकाच बाजूचे आहेत याला काय म्हणायचं इंटेरियर अँगल्स हा आणि हा. तसंच या बाजूला सुद्धा हे दोन म्हणजे इंटेरियर अँगल आंतरकोनाच्या दोन जोड्या असतात दोन पेअर असतात. पहिली पेअर लिहूया आपण हा PMN अँगल PMN अँड अँगल PMN चा इंटेरियर अँगल कोण आहे RNM हा अँगल घ्यायचा. हे दोन्ही अँगल इंटेरियर अँगल RNM. दुसरी पेअर आहे अशीच त्या बाजूची हा अँगल घ्यायचा QMN अँगल QMN इथला आणि त्याचा हे दोन्ही येणार आहे SNO अँड अँगल SNO. अशा पद्धतीने हे इंटेरियर हे दोन्ही इंटेरियर झाले बघा हे दोन्ही इंटेरियर हे दोन्ही इंटेरियर. इंटेरियर अँगलच्या दोन पेअर असतात म्हणजे आंतरकोनाच्या जोड्या किती आहेत दोन. आता अल्टरनेटिंग अँगल वितक्रम कोन असं म्हणतात. अल्टरनेटिंग अँगल वितक्रम कोन अल्टरनेटिंग अँगल मध्ये पुन्हा दोन टाइप्स आहेत. एक इंटेरियर अल्टरनेटिंग अँगल त्याचाच आपण अभ्यास करणार आहे आणि दुसरा एक्सटेरियर अल्टरनेटिंग अँगल. आता अल्टरनेट अँगलच्या दोन पेअर मध्ये आधी इंटेरियर बघूया. इंटेरियर अँगल इथं पण शब्द इंटेरियर आहे इथं पण शब्द इंटेरियर आहे पण इथं इंटेरियर अल्टरनेटिंग अँगल शब्द आहे इथं एक्सटेरियर अल्टरनेटिंग अँगल. आता इंटेरियर अल्टरनेटिंग अँगलच्या जोड्या बघत असताना या दोन्ही रेषाच्या आतल्या बाजूच्या पण अशा ह्या तिरक्या एक या बाजूचा अँगल आणि हा म्हणजे हा जर आपण अँगल घेतला तर हा येणार त्याचं इंटेरियर PMN अँगल PMN अँड अँगल बघा PMN ह्या घेतला की त्याचा इंटेरियर अल्टरनेटिंग अँगल हा येणार. काय नाव आहे याचं SNM आणि दुसरा आहे आता हे दोन्ही आपण घेतले हा आणि हा घेतला इंटेरियर अल्टरनेटिंग अँगल. आता इथला घेऊया आपण हे दोन्ही हा आणि हा. आता याचं नाव कसं असणार QMN आणि हा काय घेणार आपण RNM हे झाले इंटेरियर अल्टरनेटिंग अँगल म्हणजे ह्या दोन्ही रेषाच्या आतल्या साईडची पण अशी तिरकी लाईन एक जोडी आणि इथली एक जोडी अशी दोन घ्यायची. आता आपल्याला काय घ्यायचं एक्सटेरियर घेताना तिरकीच असे पण बाहेरचे हा आपण घेतला बघा की हा त्याचा एक्सटेरियर अल्टरनेटिंग अँगल आणि इथं मग हे इथे दोन्ही येणार आहेत. ह्याचं नाव काय आहे बघा आपण लिहूया PMA अँगल PMA अँड अँगल याचा PMA चा आपण काय घेणार आहे इथं SNB किंवा BNS आणि दुसरी पेअर आहे ही दोन्ही घेतली आपण. आता ही दोन्ही घ्यायची AMQ हे M आहे AMQ अँड AMQ अँड हा घ्यायचा आता BNR अँगल BNR. अशा पद्धतीनं आपण करस्पॉन्डिंग अँगल इंटेरियर अँगल्स अल्टरनेटिंग अँगल संगत कोणांच्या 4 जोड्या असतात आंतरकोणांच्या 2 जोड्या असतात आणि विक्रम कोणांच्या 2 जोड्या असतात. इंटेरियर म्हणजे आंतरविक्रम कोण आणि बाह्य विक्रम कोण. शब्द कसे आहेत बघा इंटेरियर अल्टरनेटिंग अँगल आणि एक्सटेरियर अल्टरनेटिंग अँगल म्हणजेच आंतरविक्रम कोण आणि बाह्य विक्रम कोण. तिरके आले असे की विक्रम कोण म्हणायचं सरळ आले की आंतरकोण म्हणायचं त्याला. आता प्रॅक्टिस सेट 2.1 मधलं उदाहरण आहे
fill in the box from the figure given. ही फिगर दिलेली आहे आपल्याला. इथं या अँगलची नावं दिलेली आहेत. हे पहा या पद्धतीनं. आता यातल्या करस्पॉन्डिंग अँगल म्हणजे संगत कोण लिहायचे आहेत आपल्याला. संगत कोण आपण लिहित असताना अँगल करस्पॉन्डिंग अँगल आपल्याला लिहायचा आहे. अँगल पी चा याचा आपल्याला करस्पॉन्डिंग अँगलच्या 4 पेअर असतात. म्हणजे संगत कोणांच्या जोड्या किती असतात? 4. संगत कोणांच्या जोड्या किती असतात? 4 असतात. पी चा संगत कोण डब्ल्यू. पी चा संगत कोण डब्ल्यू. परत क्यू चा संगत कोण एक्स. पुढं एस चा संगत कोण झेड. एस चा संगत कोण झेड. आणि आर चा संगत कोण वाय. आर चा संगत कोण वाय. संगत कोण म्हणलं की एक आठ घ्यायचं. ही जोडी घेतली, ही एक, ही एक, ही एक, अशा 4 जोड्या. आता इंटेरियर अँगल आपल्याला घ्यायचे आहे. इंटेरियर अँगल म्हणजे आंतरकोन घ्यायचे आहेत. आंतरकोन म्हणजे छेदिकेच्या एका बाजूचे पण ह्या 2 रेषांच्या आतले. अँगल एस अँड डब्ल्यू हे दोन्ही येणार आहेत. एस अँड डब्ल्यू. आता इथं आर अँड एक मिनिट एस अँड डब्ल्यू झालं. इथं आता आर च लिहूया आपण. आर अँड वाय. आर चा इंटेरियर अँगल काय येणार? आंतरकोन काय येणार? वाय. बघा सॉरी आर अँड एक्स. एस अँड डब्ल्यू आणि आर अँड एक्स हे दोन्ही. आर अँड एक्स असे आंतरकोन येणार आहेत आपले. आता पेअर ऑफ इंटेरियर अल्टरनेट अँगल. आता अल्टरनेट अँगल म्हणजे व्युत्क्रम कोण आपल्याला लिहायचे आहे पण ते आतल्या बाजूचे. म्हणजे ह्या 2 रेषाच्या आतल्या बाजूचे अल्टरनेट अँगल व्युत्क्रम कोण तिरके असतात. एस अँड एक्स अँगल पेअर लिहायला सांगितले आपल्याला. एस अँड अँगल एक्स हे व्युत्क्रम कोण झाले. हे तिरके आतल्या बाजूचे इंटेरियर म्हणजे अंतर व्युत्क्रम कोण आहेत. एस आणि एक्स आणि हे 2 आर आणि डब्ल्यू. अँगल डब्ल्यू अशा पद्धतीने हे करस्पॉन्डिंग बघा पुन्हा एकदा. करस्पॉन्डिंग पी डब्ल्यू डब्ल्यू क्यू एक्स आर झेड एस झेड आर वाय. आता इंटेरियर घेत असताना एस डब्ल्यू आर एक्स आणि इंटेरियर व्युत्क्रम म्हणजे इंटेरियर अल्टरनेट अँगल घेत असताना एस आणि एक्स आर आणि डब्ल्यू या पद्धतीने घ्यायचं. In next example, these 2 lines here given and this is the line. आपण नाव देऊया line L, M and N. N is the transversal and line L and line M. आता इथं आपल्याला काय सांगितले बघा. write the pair of alternating alternate angle. म्हणजे आंतरव्युत्क्रम कोण घ्यायचंय आपल्याला. आंतरव्युत्क्रम कोण घ्यायचे आपल्याला. पेअर ऑफ इंटेरियर अल्टरनेटिंग अँगल म्हणजे आंतरव्युत्क्रम कोण आपल्याला लिहायचे आहेत. आता पेअर ऑफ इंटेरियर अल्टरनेट अँगल लिहित असताना इंटेरियर म्हणजे आतल्या बाजूचे, अल्टरनेट म्हणजे इकडचा विरुद्ध बाजूचे, एक हा आणि एक हा. काय येणार? अँगल डी अँड अँगल एफ. डी आणि एफ आणि सी आणि ई. व्युत्क्रम कोण लिहित असताना तिरके येतात. अँगल सी अँड अँगल ई. हे झाले इंटेरियर अल्टरनेट अँगल म्हणजे आंतरव्युत्क्रम कोण. आता संगत कोण म्हणजे करस्पॉन्डिंग अँगलचे पेअर लिहायचे आहेत. 4 पेअर येतात. ए चा संगत कोण ई. बी चा संगत कोण एफ. डी चा संगत कोण एच आणि सी चा संगत कोण जी. म्हणजे एक आड एकाच बाजूची पण एक आड. एक घेतला सोडायचा हा घ्यायचा, हा घेतला की हा सोडायचा हा घ्यायचा. लिहूया आपण अँगल ए अँड अँगल ई. अँगल डी चा करस्पॉन्डिंग अँगल एच. पुढं अँगल बी चा करस्पॉन्डिंग अँगल एफ आणि शेवटचा अँगल सी चा करस्पॉन्डिंग अँगल
अँगल जी. आता पुढं इंटेरियर अँगल्स, आंतरकोन लिहायचे आहेत आपल्याला. आंतरकोन सरळ एकाच बाजूचे पण आतल्या बाजूचे. हे ह्याच्या छेदिकेच्या एका बाजूलाच आहे डी अँड ई. अँगल डी अँड अँगल ई. पुढं अँगल सी चा आंतरकोन, इंटेरियर अँगल सी चा एफ. अँगल एफ सी चा इंटेरियर अँगल. आता हे आपण अँगल लिहिलेले आहेत. इफ these two lines are parallel lines, L and line M are parallel lines. आतापर्यंत आपण पॅरलल नाहीत असं समजून जात होतो. आता आपण काय करायचं आहे, प्रॉपर्टीज ऑफ पॅरलल लाईन आपल्याला अभ्यासायचे आहेत. समांतर रेषेचे गुणधर्म आपल्याला अभ्यासायचे आहेत. मग ह्या दोन लाईन जर पॅरलल आहेत असं आपण म्हटलं तर, दोन लाईन जर पॅरलल असतील तर तयार होणारे संगत कोण एकरूप असतात. तयार होणारे संगत कोणांच्या जोड्या कशा असतात, एकरूप असतात. म्हणजे जर ह्या लाईन्स पॅरलल आपण गृहीत धरल्या तर अँगल ए आणि अँगल ई हे संगत कोण आहेत, तर हे कसे असणार आहेत, एकरूप असणार आहेत. अँगल बी आणि अँगल एफ एकरूप असणार आहेत. म्हणजे याचा अर्थ काय, अँगल बी चं माप जर 110 डिग्री 110 अंश असेल तर अँगल एफ चं माप सुद्धा किती येणार आहे, 110 अंश येणार आहे. आता अँगल बी चं माप आणि एफ चं माप सारखं येणार आहे, म्हणजे कॉन्ग्रुएंट असणार आहेत, म्हणजे एकरूप असणार आहेत. संगत कोणांच्या जोड्या एकरूप असतात कधी, रेषा समांतर असतील तर. जर दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असतात तयार होणारे संगत कोणांच्या जोड्या एकरूप असतात. व्युत्क्रम कोणांच्या जोड्या सुद्धा एकरूप असतात. आणि आंतरकोणांच्या जोड्या ज्या आहेत त्या पूरक असतात. आंतरकोणांच्या जोड्या पूरक असतात म्हणजे काय, पूरक असतात म्हणजे माहिती आहे आपल्याला, दोघांची बेरीज काय असते, 90 असते. पूरक असतात म्हणजे दोघांची बेरीज 180 अंश असते. आता इथं इंटेरियर अल्टरनेट अँगल आहे. आपण असं गृहीत धरलं, इफ टू लाईन्स आर पॅरलल, लाईन एल पॅरलल लाईन एम, देन इंटेरियर अँगल्स आर कॉन्ग्रुएंट, आंतरकोन एकरूप असतात. इंटेरियर अल्टरनेट अँगल आहे आपलं. अल्टरनेटिंग अँगल्स कसे असतात, कॉन्ग्रुएंट असतात. म्हणजे आता बी चं माप 110 आहे, ह्याचा अपोजिट अँगल आहे, म्हणजे ह्या डी चं माप सुद्धा किती असणार आहे, 110 अंश असणार आहे. आता आपल्याला अल्टरनेट अँगल हा 110 ला म्हणजे हा 110. आपण जर कोन मापकाच्या साह्यानं मोजून पाहिलं, कोन मापकाच्या साह्यानं तुम्ही या कोणाचं माप मोजलं आणि या कोणाचं माप मोजलं तर सारखं येणार आहे. ह्या कोणाचं माप आणि या कोणाचं माप सारखं येणार आहे. तसंच आता आपलं अल्टरनेट अँगलचं चालू आहे, म्हणजे व्युत्क्रम कोणाचं चालू आहे. इफ टू लाईन्स आर पॅरलल देन अल्टरनेटिंग पेअर ऑफ अल्टरनेटिंग अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. म्हणजे दोन रेषा समांतर असतील तर त्यांच्या व्युत्क्रम कोणांच्या जोड्या एकरूप असतात, म्हणजे व्युत्क्रम कोणांची माप समान असतात. आता ह्याचा 110 म्हणजे 110 येणार. आता आपल्याला माहिती आहे की हा 110 आणि हा ए आणि बी काय आहेत, पेअर ऑफ लिनियर अँगल्स, म्हणजे रेषीय जोडीतील कोण आहे. आणि रेषीय जोडीतील कोणांच्या मापांची बेरीज 180 असते, म्हणजे रेषीय जोडीतील कोण पूरक असतात. आता ह्यातला 180 मधला हा 110 वेगळा काढला तर राहिला किती, हा 70 अंश. मग हा किती येणार त्याचा अपोजिट अँगल, 70. बघा आता आपल्याला याचं माप, आपल्याला सी चं माप आपण काढलेलं आहे, इथं सुद्धा काढूया. त्याचं किती येणार, 70 अंश येणार. लिनियर पेअरने 180, हा 110 येणार. आता हा 70 आहे म्हटल्यावर हा किती येणार, 70 येणार. मग अल्टरनेटिंग अँगल्स कशा असतात, आता हे अल्टरनेटिंग अँगल्स कॉन्ग्रुएंट आले, म्हणजे एकरूप आले. आता पुढे करस्पॉन्डिंग अँगल्स बघा, ए 70 आहे, ई 70 आला. डी चा एच आहे 110 110, इथे 110 110, हे 70 70. म्हणजे करस्पॉन्डिंग अँगल सुद्धा कसे असतात, कॉन्ग्रुएंट असतात, म्हणजे संगत कोण एकरूप असतात. पेअर ऑफ करस्पॉन्डिंग अँगल्स त्या पेअर असतात. आता इंटेरियर अँगल्स म्हणजे हे दोन आले. आता ह्या दोघांची बेरीज, हे दोन कॉन्ग्रुएंट आहेत का, नाही, पण या दोघांची बेरीज किती आहे, 180 आहे. इथं पण बघा या दोघांची बेरीज कशी आहे, 180 आहे. म्हणजे आंतरकोन पूरक असतात. आंतरकोन कसे असतात,
पूरक असतात. म्हणजे अँगल बघा, इंटेरियर अँगल्स कशा असणार आहेत, पूरक आहे, सप्लिमेंटरी असतात. इंटेरियर अँगल्स आर सप्लिमेंटरी, म्हणजे दोघांची बेरीज 180. म्हणजे अँगल डी ह्या दोघांची अँगल डी आणि अँगल डी ची बेरीज 180 त्या 110 आणि 70 180, 70 आणि 110 180 त्या. आता या गुणधर्मावरून हे जे गुणधर्म आहेत कुठले, संगत कोण एकरूप असतात. ज्यावेळी दोन रेषा समांतर असतात त्यावेळी संगत कोण एकरूप असतात, व्युत्क्रम कोण एकरूप असतात आणि आंतरकोन पूरक असतात. ह्या 3 गुणधर्मावरून आपण उदाहरणं गणित सोडवणार आहे. इथं आता एक माप आपण 110 घेतलं होतं, त्याचा विरुद्ध कोण 110 आला, त्याचा लिनियर पेअर 70 आला आणि मग बाकीचे कोण आपण संगत कोण, व्युत्क्रम कोण, आंतरकोन याच्यानुसार काढू शकतो. आता प्रॅक्टिस सेट 2.2 मधलं उदाहरण आहे बघा. लाइन्स M and लाइन N आर पॅरलल. लाइन M आणि लाइन N काय आहे, पॅरलल आहेत. P इज द ट्रान्सव्हर्सल, म्हणजे P छेदिका आहे. इथलं माप 3x दिलेलं आहे, इथलं माप x दिलेलं आहे. तर x ची किंमत काढा असं म्हटलेलं आहे. x ची किंमत काढायची. आता आकृतीचं निरीक्षण केलं तर तुम्हाला हे दोन कोण कोणत्या प्रकारचे आहेत हे आधी कळलं पाहिजे. आता हे दोन कोण जे आहेत, हे दोन कोण कुठल्या प्रकारचे आहेत, तर इंटेरियर अँगल्स. इंटेरियर अँगल्स आहेत. मग त्याचे गुणधर्म आठवायचा. इंटेरियर अँगल्स कसे असतात, आंतरकोन आहेत. हे आंतरकोन कसे असतात, रेषा समांतर असल्यावर तर पूरक असतात. आंतरकोन पूरक असतात म्हणजे काय, तर त्या दोघांची बेरीज, ह्या दोघांची बेरीज किती असते, 180 असते. 3x प्लस x बरोबर 180 डिग्री. हे का, ह्याचं कारण लिहायचं. इंटेरियर अँगल्स आर सप्लिमेंटरी. इंटेरियर अँगल्स सप्लिमेंटरी म्हणजे आंतरकोन पूरक असतात. आता 3x आणि 1x म्हणून 4x बरोबर 180 अंश. आता x बरोबर आपण काय करणार, 4 गुणिले आहे तिथं, बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाताना साइड चेंज करत असताना ते भागिले होणार. इथं गुणिले गुणल्यावर इकडे भागिले. 180 भागिले 4 बरोबर 4 न भाग्या 4 चौक 16, 2 राहिले 20 झाले, 4 पंचे 20. म्हणून x इज इक्वल टू 45 डिग्री अशी आपली x ची किंमत आलेली आहे. काय आहेत हे कोण कसले आहेत हे आधी आपल्याला ओळखता आलं पाहिजे. इंटेरियर आहेत म्हणजे आंतरकोन आहेत. मग त्यांचा गुणधर्म आपण आठवायचा की आंतरकोन पूरक असतात. रेषा समांतर असतील तर आंतरकोन पूरक आहेत म्हणजे दोघांची बेरीज 180. मग 3x आणि 1x 4x झाले. 4x बरोबर 180, x बरोबर 4 गुणिले आहे, तिकडे जाऊन भागिले झाले म्हणजे x ची किंमत आपल्याला निघाली. आता आणखी एक उदाहरण आपण सोडूया. इन द गिव्हन फिगर, त्या दिलेल्या आकृतीमध्ये P पॅरलल Q, लाइन P and लाइन Q आर द पॅरलल्स, लाइन T and लाइन S आर द ट्रान्सव्हर्सल. फाइंड x and y. x आणि y च्या किमती आपल्याला काढायच्या आहेत. ह्या दोन छेदिका आहेत, ह्या दोन रेषा समांतर आहेत आणि मग x आणि y च्या किमती काढायच्या. आता एक किंमत माहिती असली की आपल्याला सगळे कोण काढता येतात. आता इथं बघा हा 40 अंश आहे, त्याच्यावरनं तुम्हाला कुठला कोण काढता येईल तर हा इथला. हा किती येणार आहे, 40 अंश येणार आहे. रेषा समांतर असतील तर हे दोन कोण एकरूप येणार आहेत. पण हे दोन कोण कसले कोण आहेत, करस्पॉन्डिंग अँगल म्हणजे संगत कोण. आणि रेषा समांतर असल्यावर संगत कोण एकरूप असतात म्हणून हा 40 आहे, म्हणून हा 40 येणार. आता आपल्याला हा 40 निघाला पण x चं माप काढायचं आहे म्हणून आता हे दोन्ही कसले आहेत, रेषीय जोडीतील आहेत. बघा हे दोन्ही कोण काय आहेत, रेषीय जोडीतील कोण आहेत, अँगल इन लिनियर पेअर आहे. आता लिनियर पेअर आहे म्हटलं की त्या दोघांची बेरीज किती येते, 180 अंश येते. म्हणून x अधिक 40 बरोबर 180 अंश
x बरोबर 180 वजा 40 आणि म्हणून x बरोबर 140 अंश. पण आपण इथं एक नाव द्यायचं इथं आणि ह्या अँगलचं कोण 40 अंश का दाखवायचं? कारण हे करस्पॉन्डिंग अँगल आहे. आणि मग पुन्हा हे कशासाठी इथं लिहायचं? अँगल इन लिनियर पेअर. इथं कारण लिहिलं पाहिजे, लिनियर पेअर म्हणजे रेषीय जोडीतील कोण आणि रेषीय जोडीतील कोणांच्या मापांची बेरीज 180 असते. म्हणून 40 अधिक x बरोबर 180. x बरोबर हे वजा झाले, त्याची वजाबाकी किती आली? 140 अंश. आता पुढं आपल्याला y ची किंमत काढायची आहे. y ची काढत असताना बघा हा 70 आहे, याच्या वरचा किती येणार? आपण इथं समजा a नाव दिलं, त्याला a नाव दिलं. तर आकृतीत बघा a आणि हा 70 कसले कोण आहेत? तर रेषीय जोडीतील कोण आहेत. म्हणून अँगल a अधिक 70 अंश बरोबर रेषीय जोडीतील म्हणलं की दोघांची बेरीज 180. अँगल इन लिनियर पेअर म्हणजे बेरीज किती आली? 180. आता इथे द्या लिनियर पेअर. अँगल a इज इक्वल टू 180 अंश वजा 70 अंश म्हणून अँगल a इज इक्वल टू 110 अंश. म्हणजे याचं माप आपलं किती आलं? 110 अंश आलं. आता आपल्याला काढायचं आहे कोण? y. आता ह्या दोन्हीचं निरीक्षण केलं तर हे दोन कसले अँगल आहेत? लगेच लक्षात आलं पाहिजे. तर अल्टरनेट अँगल आहे आणि म्हणून y चं माप अल्टरनेट अँगल्स काय असतात? कॉन्ग्रुएंट असतात, एकरूप असतात. हा 110 आहे म्हणल्यावर हा सुद्धा किती येणार? 110. व्युत्क्रम कोण एकरूप असतात म्हणून अँगल y इज इक्वल टू 110. अँगल y चं माप सुद्धा किती आलं? 110 अंश. 110